मी मागेही म्हणालो की 3 डिसेंबरच्या नंतर या ठिकाणी अनेक दंगली होण्याच्या असणाऱ्या शक्यता आहेत. आपण लोकल पोलीस स्टेशनमध्ये जर आज गेलात तर लोकल पोलीस स्टेशनवाल्यांना सतर्कतेचा इशारा आलेला आहे आणि कुठल्याही पद्धतीमध्ये 6 डिसेंबर नंतर काहीही होऊ शकते अशा इन्स्ट्रक्शन्स त्यांना आलेल्या आहेत. पक्षाच्या वतीने 2 महिन्यापूर्वीच मी असताना म्हणालो होतो की एकदा 4 राज्याच्या निवडणुका संपल्या की या देशाची परिस्थिती पूर्णपणे बिघडणार आहे अशी असणारी परिस्थिती आहे. राज्यात दंगली होऊ शकतात, पोलीस स्टेशनला म्हणजे अलर्टचं सगळं सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी तारीख सुद्धा सांगितली म्हणजे 3 डिसेंबर नंतर तर 10 याच्यामध्ये कुठेही मोठी दंगल होऊ शकते असं ते सुद्धा सांगतायत. म्हणजे अशी परिस्थिती आहे का राज्यामध्ये? त्यांच्यावर एफ आय आर दाखल करून त्यांना अटक व्हायला पाहिजे. माहिती जर कोण लपवत असेल तर तो क्राईम होतो. त्यांना अटक करायला पाहिजे आणि माहिती घ्यायला पाहिजे. दंगलीचा आधार सांग सर. त्यांचं म्हणजे असं होऊ शकते पोलीस स्टेशन म्हणू शकत कोण? इथे दंगल होणार, प्रूफ द्यावा लागतो. कशी दंगल कोण करणार? सरकारने असं पोलीस स्टेशनला अलर्ट मोडून घ्या. राजकीय दृष्ट्या संपलेले लोक का बोलतायत आता? कळत नाही. घरात बसला पाहिजे. प्रकाश आंबेडकरांना अटक करावी असं तुमचं मत आहे का? मग मी कुठे म्हणालो? क्राईम झाला असेल तर करावा. सर, काल सांगलीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी टिपू सुलतान यांच्या फोटोला पण हार घातलेला होता, त्यावरनं पण बराच वाद निर्माण असताना आरक्षण दिलं होतं. आम्ही आज विकसित भारत संकल्प यात्रा जनतेपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी होती, टिपू सुलतान बद्दल नव्हती. आणि मग असे विषय मी काढू इच्छित नाही. ज्याच्यावर आताच बोलतात दंगली होतील, दंगली होतील अशी वातावरण निर्मितीला आपण प्रोत्साहन देऊ नये. आम्ही ज्या चांगल्या गोष्टीसाठी जमलो आहोत त्या मोदीजीने सांगितलं ते विचार तुम्ही पोचवावे, आम्हाला मदत करावी असं मला वाटतं.